पुणे स्मार्ट सिटीच्या वतीने प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या पुणे स्मार्ट आर्ट वीक पुणेकरांच्या पसंतीस उतरला आहे. या स्मार्ट सिटी आर्ट वीकचे आयोजन करताना त्या त्या क्षेत्रातील दिग्गज कलाकार, संबंधित संस्था आणि एनजीओ यांच्याशी सल्ला मसलत करण्यात आली आणि त्यांचा सहभाग घेण्यात आला. हा सर्वसमावेशक असा उपक्रम होता असे स्मार्ट सिटी प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र जगताप यांनी सांगितले. पेक्षा जास्त वेगवेगळे कला, चित्रकला आणि वेगवेगळ्या माध्यमचे जे काही संबंधित मंडळी होते त्यांचे इनपुट्स घेण्यात आलेले होते आणि त्यांचे इनपुट्स घेतल्यानंतर ही संपूर्ण आखणी केलेली होती. हे करत असताना जे जे उपक्रम होते त्या त्यामध्ये असलेले जे काही प्रमुख लीड मेंबर्स होते ते त्या त्या संघटनेमधले किंवा त्या त्या क्षेत्राशी निगडीत असे होते. जरी सर्व ॲक्टिव्हिटी आपण एक एजन्सीच्या माध्यमातून केली असेल पण ज्यावेळेस आपण फ्युजनचा उपक्रम करत होतो किंवा चित्रकला प्रदर्शनाचं करत होतो किंवा स्कल्पचरचं होतं तर शहरामधले आणि शहराच्या बाहेरचे असलेले घटक ते संपूर्ण रन करत होते. ते एक ॲक्टिव्हिटी रन करत होते की ज्याच्यामध्ये त्याच्या इकोसिस्टममध्ये असलेले जे काही सर्व पॅरामीटर्स आहेत सर्व सहभागी करणारे असे घटक त्यामध्ये सामील होतील. म्हणून हा सर्वसमावेशक असा उपक्रम होता, केवळ स्मार्ट सिटीकरता मर्यादित नव्हता. असे स्मार्ट सिटी वीक सारखे कार्यक्रम पुढे राबवणार का, या संदर्भात काय योजना आहेत असे विचारले असता त्यांनी पुणे शहरातील पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं सांगितलं. यात एक डिजिटल प्रिंट नावाची वेबसाईट, एक कॉफी टेबल बुक अशी वेगवेगळी माध्यमे हाताळण्यात येणार असल्याचं सांगितलं. या वर्षीप्रमाणे पुढच्या वर्षीही फेब्रुवारी महिन्यात स्मार्ट आर्ट वीकचे आयोजन करण्यात येईल. हळूहळू हा उपक्रम स्वावलंबी होईल आणि शहरातील मुख्य आकर्षणाचा भाग होईल असे करण्याचा आमचा प्रयत्न आहे असंही त्यांनी सांगितलंय. पाहूयात. आता कसं आहे की टुरिझमच्या माध्यमावरती स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम करणार आहोत. त्याच्यामध्ये शहराकरता असलेले काही लहान मोठे फिल्म्स असतील त्याकरता एक डिजिटल प्रिंट म्हणून एक वेबसाईट आपण निर्माण करतो ज्याच्या फ्रंट एंड आणि बॅक एंडला टुरिझम आणि टुरिझम आर्ट कल्चर अँड हेरिटेज ह्याचे कॉम्पोनंट्स मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतील. नंतर शहराकरता एक नवीन कॉफी टेबल बुक आणि टुरिझमच्या वाढायच्या दृष्टिकोनातून आपल्याला पी एम पी एलला असलेले जे काही शहराकरता टुरिझमचे माध्यम असतील किंवा इतर जे काही संघटना आहेत जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये वगैरे काम करणार आहेत यांना एकत्रित करून हा टोटल पिक्चर इम्प्रूव्ह करणं आहे. स्मार्ट वीक हा एक आठवड्याचा 10 दिवसाचा उपक्रम होता जो प्रत्येक वर्षी फेब्रुवारीमध्ये राहील. ह्यावर्षी झाला, पुढच्या वर्षी पुन्हा एकदा पुणे स्मार्ट सिटी त्यामध्ये सहभाग घेऊन करेल. अपेक्षित असं आहे की स्मार्ट वीक ग्रॅज्युअली स्वतःहून एक मोमेंटम गेन करेल आणि शहरामध्ये कायमस्वरूपी फेब्रुवारीमध्ये हा एक उपक्रम राहील की त्या सीझनमध्ये त्या वातावरणामध्ये लोक त्याकडे पाहतील की हे नवीन पद्धतीने एक आगळा वेगळा उपक्रम शहरामध्ये कायमस्वरूपी प्रस्थापित होईल. पुढे बोलताना राजेंद्र जगताप यांनी सांगितलं की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहराच्या विकासाचे जे विविध प्रकल्प उभारण्यात येणार आहेत त्यांच्यासोबत शहरवासियांचे नाते निर्माण व्हावे, ते प्रकल्प त्यांना आपले वाटावेत यासाठी स्मार्ट आर्ट सिटी सारखा उपक्रम आम्ही आयोजित केला. पाहूयात जगताप यांनी दिलेली सविस्तर माहिती. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पुणे स्मार्ट आर्ट वीक ही संकल्पना आपण पुण्यामध्ये कला आणि टुरिझम यांना वाव देण्याकरता आपण अंमलबजावणी केली. हे करत असताना याच्या मागचा हेतू असा होता की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण वेगवेगळे उपक्रम करत असतो त्यामध्ये प्रामुख्याने औंध बानेर बालेवाडी या क्षेत्रामध्ये आपण रस्ते विकास, तिथले गार्डन विकास, नागरिकांच्याकरता सोयीसुविधा ज्या पद्धतीने महानगरपालिका देते त्या अनुषंगाने आपण करतो. ते करत असतानाच आपल्याला सेफ्टी सिक्युरिटी जी काही नागरिकांची असेल किंवा नवीन तंत्रज्ञान असेल याचाही तिथं मोठ्या प्रमाणावरती आपण विकास कामं चालू केलेली आहेत. शहर पातळीवरती ज्याला पॅन सिटी इनिशिएटिव्ह आम्ही म्हणतो त्यामध्ये ट्रॅफिक, पब्लिक ट्रान्सपोर्टेशनमध्ये मग ते ई बसेस असू द्यात किंवा आपल्या पी एम पी एलमध्ये आपल्याला आय टी एम एस असू द्यात असे वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळ्या गोष्टी आपण करत आहोत. हे करत असताना स्मार्ट सिटीचे उपक्रम नागरिकांच्या जवळ जाण्याच्या दृष्टिकोनातून आणि नागरिकांचा एक आगळा वेगळा सहभाग ह्या विविध उपक्रमांमध्ये असलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हे स्मार्ट आर्ट वीक केलेलं होतं. आता स्मार्ट आर्ट वीकमध्ये पर्यटन हा केंद्रबिंदू धरून पुणे स्मार्ट सिटीने पुणे महानगरपालिका, पुणे पोलीस, एम टी डी सी आणि इतर काही वेगवेगळ्या संघटनांच्याबरोबर काम करून हा टोटल उपक्रम केला. प्रामुख्याने ह्यामध्ये आपण वेगवेगळे कला प्रदर्शने, नृत्य, नाट्य आणि चित्रकला सर्वांच्यासाठी किंवा कला सर्वांच्यासाठी ह्या माध्यमातून आपण जंगली महाराज रोड आणि फर्ग्युसन कॉलेज रोड ह्या रस्त्यावरती पण वेगवेगळे कला प्रदर्शने आयोजित करण्यात आलेली होती.
ह्या सगळ्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये बालगंधर्वमध्ये विविध प्रकारचे नाटक, नृत्य, फ्युजन, काव्यसंमेलन असे उपक्रम तर झालेच, पण त्याचबरोबर पुणे पोलीस ग्राउंडवरती आपण भाडीपाच्या माध्यमातून एक आगळीवेगळी अभंगवाणीचा एक प्रयोजन तिथं करायचं झालं होतं. मराठी रॅप प्रथम तर पुण्यामध्ये केली, त्याचबरोबर मांगडिया म्हणून राजस्थानी फोक आर्ट आहे त्याचा पहिला असं पब्लिक परफॉर्मन्स पुण्यामध्ये आपण आयोजित केलं होतं, आणि त्याची सर्वात जी सांगता होती ती निलाद्रीच्या फंकडून झाली. पण हे विविध उपक्रम करत असताना नागरिकांच्याकरता 24 तारखेला रविवारी हॅपी स्ट्रीटचं आयोजन केलेलं होतं, ज्यात जंगली महाराजला प्रथमतच असा उपक्रम झाला ज्यामध्ये 10,000 जास्त नागरिक मोठ्या प्रमाणात सहभाग झालेले होते. विविध उपक्रम युवकांच्याकरता, मुलांच्याकरता, वयोवृद्धांच्याकरता आपण आयोजित केलेले होते, आणि त्या दिवशी जवळपास 300 स्टॉल्स चित्रकलाच्या विक्रीकरता आपण ह्या रस्त्यावरती उतरवले होते. महानगरपालिकेने याच्यामध्ये जो सहभाग दाखवला त्यामध्ये महानगरपालिकेचे फ्लावर शोज आणि इतर जे काही ॲक्टिव्हिटीज होते ते आपण राबवले. फर्ग्युसन कॉलेजवरती इंटरॲक्टिव्ह करण्याकरता जवळपास शहरातील 11 कला महाविद्यालयापैकी 7 कला महाविद्यालयांनी सहभाग दाखवला, आणि त्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धात्मक कमानी उभारण्यात आलेल्या होत्या. दुसरं, आपल्याकडं पुणे स्मार्ट वीकच्या माध्यमातून एक सेल्फी पॉईंट तिथं करण्यात आलेला होता. शहीदांच्याकरता एक विविध प्रकारचा घाट म्हणजे पुलवामाच्या ह्या दृष्टीवरती एक शहीदांच्याकरता एक स्मारक तिथं निर्माण केलेलं होतं, आणि एक आगळा वेगळा टनेल जो DCP आपले ट्रॅफिकचे सातपुते होते त्यांच्या माध्यमातून आपण ओपन केला, त्यामध्ये फ्युचरिस्टिक टनल फॉर स्मार्टनेस म्हणून एक आगळा वेगळा टनल आपण फर्ग्युसन कॉलेजवरती उपस्थित केला होता. हे करत असताना शेवटी जे आपल्याकडं राजा रविवर्मा कला दालन आहे आणि त्याचं नेहरू आर्ट स्टेडियम स्टुडिओ आहे जो गोले रोडला आहे, त्यामध्ये आपण विविध प्रकारचे वर्कशॉप्स म्हणजे स्कल्पचर्स करता, आर्टिस्ट करता, पेंटिंग करण्याकरता किंवा वेगवेगळे टॉक शोज आयोजन आपण तिथं केलेलं होतं, आणि ते करत असताना त्यामध्ये आपण जर पाहिलं तर आठवड्यातून 3 जवळपास 3 वेगवेगळे वर्कशॉप्स तिथं होत होते, आणि त्याच्यामधून लहान मुलांनी, नवीन कलाकार जे आहेत, चित्रकार आहेत, यांनी सहभाग नोंदवला आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद तिथं लागला. शेवटी ह्या सर्व उपक्रमांमध्ये अजून एक शिवजयंती हा महोत्सव 19 तारखेला आलेला होता, आणि त्या दिवशी श्री अच्युत पालव यांच्या माध्यमातून एक जवळपास 40 फुटाचं नवीन एक पॅनल टोटल जंगली महाराज रस्त्यावरती त्यांनी पेंट केलं, आणि ते करत असताना मागील बॅकग्राऊंडवरती मोठ्या प्रमाणावरती पोवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं, आणि कोल्हापूरवरनं महिलांचं, मुलींचं एक मर्दानी खेळाचं एक नवीन उपक्रम त्यामध्ये दाखवण्यात आला. असे म्हणजे असंख्य असे जवळपास 80 लहान मोठे उपक्रम या 10 दिवसाच्या कार्यकाळामध्ये पुणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपण राबवले आणि केले. हे पहिलं वर्ष आहे आणि ह्या सगळ्या मागं करण्याचा हेतू एकच की ज्या पद्धतीने कोची बिनाले किंवा मुंबईला कालाघोडा असे फेस्टिवल असतात, या माध्यमातून पुणे ही जी महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे यामध्ये संस्कृतीला पिंड धरून किंवा त्याचं मूलभूत सुविधा आणि सर्वांचा सहभागाच्या माध्यमातून पुन्हा एकदा पुण्याला टुरिझमच्या ह्याच्यावरती मॅपवरती एक प्राधान्यक्रमांक स्थान मिळावं आणि टुरिझमची ॲक्टिव्हिटी ह्या शहरामध्ये राबावी असं एक आगळा वेगळा स्मार्ट सिटीच्या माध्यमातून उपक्रम केला. स्मार्ट आर्ट सिटी वीक च्या कार्यक्रमाचा आनंद पुणे शहरवासियांनी पुरेपूर लुटला. जंगली महाराज रोडवरच्या हॅपी स्ट्रीटच्या कार्यक्रमात तर तब्बल 10,000 पुणेकर सहभागी झाले होते. विद्यानगरी म्हणून ओळखली जाणारी पुण्यनगरी आता स्मार्ट सिटी बनू पाहत आहे. पुणेकरांना आता प्रतीक्षा असेल ती स्मार्ट सिटीच्या पुढच्या कार्यक्रमाची.